नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याचे मोदक करू। कढईमध्ये साधारण 2 चमचे साजूक तूप घालू। सरळ त्याने कढईवर पसरविते। मी हा आंब्याचा रस काढून घेतला। 1/2 वाटी आंब्याचा रस घालते। सराता फिरविते। हापूस आंबा मिळत असेल तर हापूस आंबा घ्यावा। मंद जाळावर सतत फिरवत असावे। आंब्याचा गर तळाला लागणार नाही। आंब्याचा गर शिजत आहे। गर आटला। गरामध्ये पाऊण वाटी साखर घालते। मिक्स करते। सतत फिरवावा, तळाला लागणार नाही। साखरेचा पाक होतो, त्यामुळे आंब्याचा गर पातळ झाला। परत शिजविते। बराच आटला। यात 1 वाटी खोबऱ्याचा किस चव घालते। मिक्स करते। 1/2 वाटी आंब्याचा गर, 1 वाटी खोबऱ्याचा किस म्हणजे चव, पाऊण वाटी साखर या प्रमाणात घेऊन मोदक करू। थोडं थोडं मोकळं होत आहे। सराता सतत फिरवत राहावे। मिश्रण कढईपासून हळूहळू सुटत आहे। मंद जाळावरच परतवावे। छान मोकळं झालं आहे, परंतु नरम आहे। परत परतविते। कढईपासून सुटत आहे म्हणजे आंब्याचे मोदकाचे मिश्रण तयार झाले। कढईला खाली लागू देऊ नये। मिश्रण थंड होऊ देते। गॅस बंद करते। गॅस बंद केल्यावरही सराता फिरवायचा। मोकळं झाले। यात 2 चिमूट म्हणजे 10-12 दांड्या केशरच्या घालते। ड्रायफ्रूट पण घालू शकता। मिश्रण छान झाले। हवं असल्यास विलायची घालावी। हे मोदक पात्र आहे। याला थोडं तेल लावलं। मोदक पात्रामध्ये सारण भरू। अगोदर निमुळता भाग करायचा आणि भरायचा। प्रत्येक पात्रामध्ये निमुळते करून भरायचे। मोदकाचे टोक निमुळते आहे, त्यामुळे सारणाचा भाग निमुळता करून पूर्ण भरू। नंतर हे पात्र बंद करायचे व परत प्रेस करून वरून सारण भरायचे, तरच मोदक भरीव भरला जातो। मोदक पात्रामध्ये सारण व्यवस्थित प्रेस करून भरायचे। नंतर प्लेटमध्ये ठेवून प्लेन करायचे। मोदकाचा खालील भाग प्लेन होईल। प्लेन झाले। मोदक पात्र उघडू। पात्रामधून मोदक काढू। मोदक छान तयार झाले। थंड झाल्यावर मोदक छान व्यवस्थित निघाले। जर लवकर मोदक हवे असतील व सारण नरम असेल तर त्यात मिल्क पावडर घालावे। लवकर आळेल व मोदक पटकन तयार होईल। तुपामुळे मोदकाला टेक्स्चर व चव छान येते। परत एक वेळा भरून दाखविते। निमुळता भाग करून मोदक पात्रामध्ये भरायचा। हे सारण थंड झाल्यावरच भरायचे। गरम असताना नरम राहतं। पूर्ण भरून झाले। मोदक पात्र बंद करते। बंद केल्यानंतर वरून प्रेस करायचे। प्रेस केले की मोदकाचा आकार छान येतो। नंतर प्लेटमध्ये ठेवून वरून प्रेस करायचे। मोदक पात्र उघडू। वा, मोदक फारच छान झाले। मोदक बघा, छोटे छोटे सुंदर मोदक तयार झाले। एवढ्या सारणामध्ये 30 ते 32 मोदक तयार होतात।